अमावस्येची रात्र. अंधार आता गडद होत चालला होता. घनदाट काळोख पसरला होता. घाटातल्या रस्त्यावर दूरवरच्या झाडांच्या पानांवरून वाऱ्याच्या सळसळीचा आवाजही येत होता. पक्षी कधीच गप्प झाले होते. किड्यांचा किर्र असा आवाज, तो मात्र सतत कानांवर पडत होता. मी त्या रस्त्यावर एकटाच उभा होतो. खरं तर माझं प्रवासाचं साधन म्हणजे बनगावला जाणारी एसटी होती. पण ती घाटाच्या मधोमध अचानक बंद पडली. इंजिनच घरघर थांबलं आणि ड्रायव्हरने खांदे उडवत सांगितलं, गाडी आता जाणार नाही, इंजिन खराब झालं आहे. मी घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे 9:30 वाजले होते. पहाटेपर्यंत थांबायचं म्हणजे जवळजवळ 7-8 तास घाटात काढावे लागतील. भोवती डोंगर, झाडं आणि सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला होता आणि बॅटरीची पट्टी लाल झाली होती. तेवढ्यात मनात विचार आला, इथे थांबणं म्हणजे स्वतः अंगावर संकट उडवून घेणं. किमान चालत तरी निघूया. माझ्या गणनेनुसार बनगावपर्यंत पोहोचायला 2-3 तास लागले असते. पण त्या अंधारात 2 तास म्हणजे 2 जन्म वाटत होते. मी पाय ओढतच घाट उतरू लागलो. पहिल्यांदा 10 मिनिटं चाललो तेव्हा मला वाटलं, किती वेळ चालतोय, पण रस्ता संपतच नाहीये. मागे वळून पाहिलं तर संपूर्ण अंधार. आता जणू कुणीतरी पाठलाग करतंय अशी एक विचित्र जाणीव मला होऊ लागली. वाऱ्याच्या झुळकीसोबतच काहीतरी कुजबुजल्यासारखं मला ऐकू आलं. कधी वाटायचं पानांची सळसळ आहे, तर कधी कधी वाटायचं एखादा माणूस कुजबुजतोय. पावलांचा आवाज आता अधिकच मोठा वाटू लागला. काही वेळाने मी थांबलो. कान देऊन ऐकायला लागलो. सगळीकडे भयानक शांतता पसरली होती आणि अचानक डावीकडच्या झुडपात काहीतरी हललं. मी हळूवार तिकडे नजर टाकली, पण तिथे फक्त अंधार दाटलेला होता. मी स्वतःशीच बोललो, स्वतःलाच घाबरत चाललोय बहुतेक. आता चालणं तर भागच होतं, पण पोटात धडधड वाढत होती. घाटात अजूनही एकही गाडी दिसत नव्हती. असं वाटत होतं जणू हा रस्ता पूर्णपणे निर्जन आहे. माझे पाय जड होत चालले होते. थकवा, भीती आणि अंधार सगळे मिळून मेंदू सुन्न झाला होता. एवढ्यात अचानक हॉर्नचा आवाज ऐकू आला. मी एकदम दचकून मागे वळालो. रस्त्यावरून हळूवार एक पिवळसर आणि हिरवट दिवा चमकत पुढे येत होता. काही सेकंदांनी स्पष्ट झालं की ती एक रिक्षा होती. देवा, अखेरीस एक वाहन तरी मिळालं. माझ्या मनात आता दिलासा पसरला. रिक्षा अगदी माझ्या जवळ येऊन थांबली. तिचा आवाज घाटात दुमदुमला. इंजिन जुनं, धडधडणारं. रिक्षातून बाहेर डोकावत ड्रायव्हर माझ्याकडे एकटक पाहत होता. त्याच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र चमक होती. कुठं जायचंय? त्यानं विचारलं. त्याचा आवाज खोल, खरखरीत आणि थंड होता. मला क्षणभर थोडं विचित्रच वाटलं, पण त्या क्षणी मला दुसरा पर्यायही नव्हता. रिक्षा अगदी माझ्या जवळ. मी घाईघाईने उत्तर दिलं, बनगाव, सोडता का? तो काही क्षण शांत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकसं स्मित आलं. हो, या बसा की. मी पटकन रिक्षात बसलो. रिक्षाच्या आत एक ओलसर वास येत होता, जणू काही धूप, माती आणि ओलं रक्त यांचं मिश्रण असावं. पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. थोडा वेळ थांबून मी त्याला विचारलं, लवकर पोचणार ना? तो मान डोलावून फक्त एवढंच म्हणाला, हो, पोचवेन की. रिक्षा आता घाटातून धडधडत पुढे सरकू लागली. अंधारातली ती एकमेव गाडी. बाहेर पूर्ण शांतता. आतमध्ये फक्त
इंजिनचा कर्कश आवाज. काही मिनिटांनी घाट संपायला लागला. माझ्या मनात थोडा दिलासा आला. आता गाव जवळ आलंय असं वाटून गेलं. पण तेवढ्यात रिक्षावाल्याने अचानक रस्ता सोडून उजवीकडच्या अरुंद वाटेला वळवली. मी दचकून विचारलं, अरे हे कुठे नेतोय? हा रस्ता तर गावाकडे जात नाही. तो डोळे न हलवता पुढे बघतच म्हणाला, अहो साहेब, हा शॉर्टकट आहे, इकडून पटकन पोहोचता येईल. त्याचा आवाज इतका निर्विकार होता की मी जास्त प्रश्न विचारले नाहीत आणि पाठ टेकवून डोळे मिटले. पण काही क्षणातच एक विचित्र थंडी अंगभर पसरू लागली. रिक्षा जंगलात घुसली. दाट झाडं, अंधार आणि सतत कानावर येणारे कुजबुजल्यासारखे आवाज. मी डोळे उघडले आणि अचानक मला जाणवलं, या रस्त्यावर डोळ्यांमध्ये जडपणा जाणवत होता. श्वास घुसमटत होता. हळूहळू शुद्धीवर आलो. आजूबाजूला पाहिलं तर थंडगार हवा आणि धुपाचा गंध नाकात भरून आला. माझे हात मागे बांधलेले होते. मी एका मोठ्या दगडी चौथऱ्यावर बसलेलो होतो. समोर एका झाडाखाली उभारलेली काळ्या दगडाची मूर्ती होती. तिच्या डोळ्यांमध्ये रक्तासारखी लाल झगमगती ज्योत होती. त्या मूर्तीभोवती काळ्या कपड्यात गुंडाळलेले काही वस्त्र, लहान लाकडी पिंपात ठेवलेले नारळ, लिंबू आणि अगरबत्त्या दिसत होत्या. आता वातावरण दाट आणि धुरकट झालं होतं. आणि मग सावलीतून तोच रिक्षावाला पुढे आला. त्याच्या हातात एक मोठी कुऱ्हाड होती. त्याच्या चेहऱ्यावर आता एक विचित्र समाधान होतं. डोळ्यात वेडेपणा चमकत होता. आणि तो स्वतःशीच पुटपुटला, झालं, आता शेवटचा बळी मिळाला. मी घाबरून ओरडलो, काय करताय? सोडा मला, मी काही नाही केलंय. तो थंड हसत माझ्याजवळ आला आणि हळू आवाजात म्हणाला, तुला माहित नाही, हे माझं वचन आहे. दर अमावस्येला मी शैतानाला बळी देतो. आजचा तू आणि हा माझा शेवटचा बळी आहे. मी थरथरतच विचारलं, शेवटचा म्हणजे? तो दाता खालून ओठ चावत म्हणाला, हो, आजचा बळी दिला की शैतान प्रसन्न होईल आणि मग तो मला माझ्या आयुष्याचं फळ देईल. ते फळ म्हणजे गुप्तधन. शतकानुशतकं लपलेलं सोनं, रत्न आणि संपत्ती सगळं मला मिळणार आहे. मी श्रीमंत होणार आणि मला अमरत्व मिळणार आहे. त्याचा आवाज वेडसर होता. तो मूर्तीसमोर उभा राहून काहीतरी मंत्र म्हणायला लागला. शब्द अनोळखी, घोगरे, कानाला टोचणारे. त्याच्या प्रत्येक उच्चारासोबत धुपाचा धूर आणखीनच गडद होऊ लागला. जणू त्या शब्दांमध्ये काहीतरी जिवंत होतं. माझ्या डोळ्यातून मात्र आता अश्रू वाहू लागले. मी धडपडत सुटायचा प्रयत्न करू लागलो, पण दोऱ्या घट्ट होत्या. इतक्यात अचानक दूरवरून कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आला. रिक्षावाला चटकन थांबला. त्याच्या डोळ्यात आता काळजी दिसू लागली. त्याने माझ्याकडे वळून थंड नजरेने पाहिलं आणि पुटपुटला, पोलीस. काही क्षण स्तब्ध राहून त्याने कुऱ्हाड उंचावली. त्यांच्या येण्याआधीच तुझं काम तमाम झालं पाहिजे. मी जीव तोडून मोठ्याने किंचाळलो, वाचवा, कुणीतरी वाचवा मला, कुणी आहे का? त्याने रागाने दात ओठांवर आदळले. पण नेमकं त्याच वेळी दूरवरच्या रस्त्यावरून टॉर्चच्या प्रकाशाचे किरण झाडांमधून चमकले. कुणीतरी इथेच येत होतं. रिक्षावाला घाईगडबडीत मंत्र अपूर्ण सोडून माझ्या दिशेने झेपावला. कुऱ्हाड हवेत चमकली. मी घट्ट डोळे मिटले. पण मग कानावर एक प्रचंड मोठा आवाज घुमला, थांब, पोलीस आहेत. त्या आवाजाने सगळं काही स्तब्ध झालं. डोळे उघडले तेव्हा मला दिसलं 3 पोलीस
टॉर्च घेऊन धावत येत होते. रिक्षावाला दचकला. काही क्षण त्याने पोलिसांकडे पाहिलं आणि मग माझ्याकडे. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा मुखवटा चढला. तो जीवाच्या आकांताने पळायला लागला. पोलिसांनी आरडाओरडा केला, पकडा त्याला, यावेळेस जाऊ देऊ नका. रिक्षावाला जंगलात पळत सुटला. पोलीस त्याच्या मागे धावले. मी तिथेच बांधलेला थरथरत बसलो होतो. काही मिनिटांनी दूरवरून गोंधळाचा, ओरडण्याचा आवाज आला. मग अचानक रिक्षाच्या इंजिनचा कर्कश आवाज घुमला. मी त्या दिशेने नजर वळवली. रिक्षावाला रिक्षात बसून वेड्यासारखा स्पीडने घाटाच्या दिशेने पळवत होता. पोलीसही त्याच्या मागे गाडीतून गेले. मी अजूनही तिथेच बांधलेला होतो. काही वेळाने 2 कॉन्स्टेबल परत आले आणि माझ्या दोऱ्या सोडविल्या. त्यापैकीच एक म्हणाला. त्याच्या आवाजात खरंच दिलासा होता. कसा बसा वाचलास तू? मी थरथरत विचारलं, तो कोण होता आणि मला का मारत होता? पोलीस निरीक्षकाने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, त्याची गोष्ट तुला सांगितली पाहिजे, नाहीतर तू कधीही विश्वास ठेवणार नाहीस. तो हळू आवाजात सांगू लागला. हा रिक्षावाला साधा माणूस नव्हता. त्याच्या मागे एक काळा इतिहास आहे. काही वर्षांपूर्वी तो अमावस्येच्या रात्री प्रवाशांना लिफ्ट देऊन घाटात आणायचा आणि सैतानाला बळी द्यायचा. अनेक लोक बेपत्ता झाले. पोलिसांना शंका आली तेव्हा आम्ही त्याच्या मागेवर पडलो, पण तो थांबला. डोक्यात एक भीती चमकली. त्या रात्री आम्ही त्याला पकडायला गेलो. तो एका प्रवाशाला बळी द्यायला निघाला होता, पण त्या माणसाने भीतीने चालत्या रिक्षातून उडी घेतली. रिक्षावाल्याचे सावध निसटले आणि गोंधळात त्याच्या रिक्षावरचा ताबा सुटला. रिक्षा थेट घाटाच्या दरीत कोसळली. त्याची रिक्षा तुकडे तुकडे झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. मी अवाक होऊन ऐकत होतो. मग आता हा इथे कसा? मी हळू आवाजात विचारलं. निरीक्षकाचे ओठ थरथरले. तेच तर, तो खूप कधीच मेलाय, पण लोक म्हणतात दर अमावस्येला त्याचा आत्मा पुन्हा जिवंत होतो. सैतानाला वचन दिलं होतं त्याने दर अमावस्येला एक बळी द्यायचा, म्हणून तो अजूनही रात्र होताच घाटात फिरतो आणि त्याला जो मिळतो त्याचा शेवट होतो. त्याच्या शब्दांनी माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. मी त्यांच्यासोबतच घाटामधून बाहेर पडलो. त्यानंतर मात्र मी पुन्हा कधीही त्या घाटातून प्रवास केला नाही आणि त्यानंतर मात्र पुन्हा मला तसला काही अनुभव आला नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.